नमस्कार. आज आपण करणार आहोत ढाबा स्टाईल शेव टमॅटो भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: शेव, चिरलेले टमॅटो, लाल तिखट, गरम मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता, जिरे, मोहरी, धना पावडर, हळद, चिरलेले कांदे, पाणी आणि तेल. ढाबा स्टाईल शेवभाजीसाठी आपण येथे पाणी गरम करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण तेल गरम करून घेत आहोत. तेल हे गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, छान असं परतवून घेणार आहे आपण इथे कांदा. कांदा आपण परतवून घेत आहोत इथे. त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची 2 ते 3 पानं घेतले आहेत, ते टाकून घेणार आहे. अजून 2 ते 3 मिनिटांसाठी आपण कांदा परतवून घेणार आहोत. आपण बघू शकताय छान असा कांदा आपण इथे परतवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी जे चिरलेले टमॅटो होते ते आपण टाकून घेणार आहोत. हे टमॅटो आपण छान असे शिजवून घेणार आहोत. इथे आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. गरम मसाला 1 चमचा, धना पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, दीड चमचा तिखट, चवीनुसार मीठ, सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. छान प्रकारे परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. बघू शकताय आपण छान असं तेल सुटलेलं आहे. या मसाल्याला छान असा परतवून घेतलाय आपण इथे हा मसाला. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. साधारण 1 ते 1.5 कप मी पाणी टाकून घेणार आहे. छान असं पाणी आपण उकळवून घेणार आहोत.
छान अशी भाजी आपण इथे उकळून घेणार आहोत. बघू शकताय आपण. आता आपण या भाजीमध्ये शेव टाकून घेणार आहोत. छान असे मिक्स करून घेणार आहोत. 5 मिनिटं हे शेव आपण या भाजीमध्ये शिजवून घेणार आहोत. शेव आपण भाजीमध्ये शिजवून घेतलेले आहेत. बघू शकताय आपण. छान अशी कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत. आपली ढाबा स्टाईल शेव भाजी ही झालेली आहे. आता ती मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मस्त गरमागरम ढाबा स्टाईल शेव टमॅटो भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.